कजन हाय नमस्कार गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग सॉरी सॉरी गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग या चाह पहला मस्त पैकी यमी यमी चाह है मेंदू वडा भी आहे माझ्याकडे खायचा असन तर पटकन या खूप छान छान बनवलंय मेंदू वडा ठीक आहे नाश्ता मस्त भी आज यमी यमी आहे गुड मॉर्निंग हाय हाय अशु या पटकन खायला छान लागते चटनी आहे चटनी मेंदू वडा या खाऊ लागाय मला या नाश्ता करा या पटकन गुड मॉर्निंग दादा तुझे कमेंट बघे ते खूप छान होते हाय नाश्ता करा या पटकन काय करते मेंदू वडा यमी यमी मी तुमची खूप मोठी फॅन आहे हो का थँक्यू सो मच एक आज खा पटकन ओळखलं का नाही आपण काल बोललो ना अरे मला ती फॉलो करायचंच नाही ती मला ओळखूच नाही मी आज करते मला ना मला माहित नाही तिची काय आयडिया आहे ती मला मेन्शन करणार का नाही मेन्शन करणार मेन्शन करणार तुझ्यासाठी मेंदू वडा खूप छान छान बनले घरी बनवले आता बनवले मी घरी घरी यमी यमी चटनी बनवली थोडीशी खाली रक्षाबंधन ले तू बोललो या या चाय बनवला चहा संपला आता यश काय जीवनाचा मजा घेऊ आहे का नाही जीवन चांगलं जागाय पाहिजे आहे का नाही यश बी नाश्ता करतोय आम्ही बसलोय नाश्ता करत यश यश आम्ही येऊ का केस एक नंबर कापली हिरो दिसते का नाही हिरो दिसते का नाही उद्याचा सुपरस्टार आहे बोलो यश थँक्यू सो मच तुमचा त्याचाच नंबर लागणार आहे हो ते तर आहे एकदम अच्छा काय चाललंय बाकी काय नाही कोरोनामुळे काम सुटायला लागली माणसांची परत कामाला नाही गेले तुम्ही कामाला गेली मला मॅडमने अजून सांगितलं थांब जरा म्हणून साहेबाला बरं नाही वाटत आता परत लॉकडाऊन पडणार आहे ना आणि तिथं त्यांना बरं नाही वाटत त्यांना घरात कोणाला घेऊन द्यायचं नाही म्हणतात पण आता माझा पगार कापला बिपला तर मला टेन्शन आलंय ना पण त्यांनी सुट्टी दिली त्यांनी सुट्टी दिली मला तुम्ही नाही घेतली ना नाही नाही त्यांनी दिली मग त्या लोकांना मी बोलणार ना तुमचं पण चुकी आहे ना माझे पण काय चुकी आहे मी तो तयार झाली कामाला जायची तयार झाली माहितीये पण खूप टेन्शन आहे यार खरं सांगते काम आता या लॉकडाऊनमुळे चालू झालेली बंद झाली काम कसं व्हायचं माणसांचं मग ते राज ठाकरेंचं काय ते नुसतं ती लेक्चर देतात ही बंद होणार ती बंद होणार पण असं म्हणतात का की गरीबाच्या अकाउंट मध्ये 5,000 रुपये मी टाकतो तुम्ही टेन्शन घेऊ नका तुम्ही धीर सोडू नका असं कोणतर बोललंय का असं लॉकडाऊन होणार एवढंच बोलते असं बोललेत का कोणीतरी आपल्याला की तुम्ही धीर सोडू नका ज्या ज्या घरात कमवणारा कोण नसल त्याला आम्ही तुमच्या अकाउंट मध्ये 5,000 रुपये टाकतो असं कोण बोलणार आहे का असं कोण बोलणार आपल्या हुकूम चालवायला सगळी लोक आहेत ती आहेत का नाही मग त्यांना कळायला पाहिजे की गरीबाचं काय होणार आता विचार कर उदाहरण माझ्याहून घे माझ्या कमावणाऱ्या घरात कोण आहे का अरे माझ्या घरात काय आहे काय नाही मी जे आहे ते खाते माहिते एवढं तर मी दाखवत नाही कोणाला साधन त्यांचे खिसे भरत आहेत सरकारचे खिसे भरत आहेत आज मी 4 दिवस झालं घरी
आज 500 रुपयाने माझं 2000 रुपये नुकसान झाले माहितीये का. 2000 काय थोडे का माझ्यासाठी, माझं राशन भरण मी पगार. 1 तारीख आली, उद्या 1 तारीख आली, उद्या कोणी पगार देणार नाही. बँक बँक काय बँक हॉलिडे था, ये था वो था, ये बताने को सब लोग है, लेकिन ये नहीं बोलेगा कि स्मिता के पास पैसा है का नहीं करके, है का नहीं, ये कोणी नहीं बोलना. सर्व चांगले होईल, तुमचं चांगलं होईल, सर्व चांगलं होईल बोललो तुमचं. थँक्यू थँक्यू थँक्यू. आता चालले, आता काम नाही माझ्याकडे, म्हणून आता पुण्याला चालले मी. आता बहुतेक पुण्याला चालले, पुण्याला चालले, पुण्यावरून मालाडला. मुंबई मध्ये राहतात ना, मालाडला. हा हा, पण आता कामावर बोलवलं नाही ना अजून. हा हा हा, म्हणून बोलवलं नाही, टेन्शन आले. बिझनेस चालू केला बा आता, ऑनलाईन बिझनेस, फोनच रिचार्ज संपलं, कुठं कुठं खर्च करू. ही म्हणतय नंबर दे, ती म्हणतात नंबर दे, पण कोण म्हणतय का मी तुझा रिचार्ज करतो म्हणून. पण कोण म्हणत नाही कि ताई तुझा रिचार्ज संपलाय मी मारतो, दे का तुझा नंबर म्हणून. असं कोण आहे का नाही? नाही, खरं बोललं ना मिरची लागते, बरोबर आहे का? खरं बोलणं मिरची लागते. आज माझी बात कुणा कुणा चुपल है का नाही? माझं बोलणं कुणा कुणा राग येत असत, पण कुणा कुणा पटकत असत. माहितीये मला 1000 फेसबुकवर रिक्वेस्ट आहेत, किती 1000 2000 रिक्वेस्ट आहेत, मला नंबर दे, मला नंबर दे. पण त्यातला एक जण म्हणणार आहे का, स्मिता तुझ्या घरात राशन हाय का नाही, तुझं तू कसं चाललंय, कसं नाही मुंबई शहरामध्ये, तू 4 दिवस झालं घरी हाय, कोण असं बोलणार आहे? कोणी नसतं असं बोलणार, कोणी नसतं रे. नंबर मागणारे भरपूर असतात माहितीये का. कोणी असं बोलणार कोणीच नसतं जगामध्ये. फक्त असं म्हणणार, अरे नंबर दे ना, माझ्या आईला बोलायचंय, माझ्या बहिणीला बोलायचंय, माझ्या ताईला बोलायचंय. मग असं म्हणणार नाही की स्मिता तू बी माझी ताई आहे, तुझ्याकडे राशन आहे का नाही मला सांग म्हणून. हा, बरोबर आहे का नाही? खरं बोललं की मिरच्या लागतात लोकांना, लागतात नाही. आणि मी तुला बोलत नाही, मी पण इतरांना सुद्धा बोलते, असं समजू नको मी तुला बोलते म्हणा. कारण की माझं मी मन हलकं केलं. आता एक बाई, तो सांगते खोटं मग सांग, एक बाई रात्रीच्या 3 वाजता मला मेसेज करते मेसेंजरवर, अगं काय भाव खाते नंबर दे ना. तिला मी सांगते माझ्या फोनचा रिचार्ज संपलं, तुला कुठला नंबर देऊ. तिला मी खोटं वाटतंय ना, एक माझा आहे. आता नंबर घेत जा रात्री तर 3 वाजता मला मागते. बघा आता तू विषय माझं खोटं वाटलं असेल ना. कोण आहे बाई मला माहित नाही, मला तर झोप येत नाही. आता तिने मराठीमध्ये लिहिले काय खोखी सगळं हे सगळं. मी तिला म्हणते हो की ब्लू आहे ना माझा, ब्लू आलं माझ्या फोन तरी तसंच म्हणून. तरी म्हणते काय भाव खाते तू. अगं भाव खाते मी, अनाज खाते मी, भाव कधी खात नाही माहितीये का. हा, सगळे म्हणतात मला गेला इल्ला, मला गेला इल्ला, मला गेला इल्ला. सगळ्यांना घेते मी, कुठं नाही म्हणते. पण ताई आहे ना तुमची, मी ताईचा बी विचार करायला पाहिजे ना देशाने म्हणतात. हा, आता हे म्हणतो लोक जर होणार, ती म्हणते लोक मला अटक यायला लागले, अटक माहितीये का. आतला आतलं माझं काय झुरायला लागलेला का दादा माहितीये का. आपल्यासारखे गरीबाचे हाल होतात ना. मला किती वाईट वाटतं माहितीये तुला. तुला टेन्शन आहे रे, मी सांगू नाही शकत माहितीये का. आणि मरू बी नाही शकत का, तर माझा पोरग लहान आहे रे माहितीये का. आणि पोराचं काय करणार मी, मरून आठवण करतात. माझा 4 दिवस मेली तर लोक माझी आठवण करतात, 4 दिवस करतात. नंतर कोणी आठवण नाही करणार, कोणी माझ्या पोरा विचारणार बी नाही. हा, तिचं घर कुठं आहे, तिचा पैसा कुठं आहे, हे लोक सगळे विचारणार असतात माझं गण वाट. पण माझ्या पोराला कोण सांभाळणार, कोणी नसणार माहितीये का. आज तो समीर गायकवाड मेला बिचारा, 4 दिवस सगळ्यांची आठवण काढली. झाला भिंतीला एक तस्वीर झाली त्याची, एकदम झाली का नाही, कोण आठवण करा का त्याची. जेवल्याशिवाय कोण राहिला असलं का सांग त्याच्याशिवाय. हा, खरं बोललं ना माणसाला मिरच्या लागतात, खरं बोललं की मिरच्या लागतात. हा, आज तो आज समीर आहे. उदाहरण समीरचा अर्थ सांगते, आज समीर मेला, 2 दिवस 4 दिवस लोकांनी खूप त्याला त्याच्या नावाने व्हिडिओ बनवलं, फेमस झाली, लोक लाईक फॉलो साठी काय काय लोकांनी केलं त्याच्या मागं, केलं का नाही. पण तो जेवल्याशिवाय राहिला का. तो म्हणला असं, बाबा माझा मित्र गेला, मी 4 दिवस जेवणार नाही. असं कोण आहे का, कोणच नाही, कोणी नसतं या जगामध्ये असं बोलणारा. त्याच्या नावाने फेमस सगळी झाली, त्याच्या नावाने खाऊन तू मुकळी झाली. तो असा तो तसा तो ही तो ही सगळी झाली.
पण मला एकच म्हणायचंय की 4 दिवस झाला त्याला मधून आजार, 8 दिवस आता उद्या होत आहेत, आज 8 दिवस होते ना, आज 8 दिवस. मग त्यातलं एक तुला असं माणूस आहे का की मी 4 दिवस मी जेवणार न समजते यादो मी, असं कोण आहे का बोलणारा? कोणी नसतं या जगामध्ये रे, माहितीये का? शेवटी आपला आईबाप ते आईबाप असतात माहितीये, बाकी कोणतंच नसतं. भाव बहीण कोण नसतं, मला भाव आहे बहीण आहे, मुंबईमध्ये माझ्या बहिणी राहतात, मला एक कॉल करत नाही सारे माहितीये का. मी आहे ना तुझा भाऊ, मी आहे तुझा भाऊ, टेन्शन नको घेऊ. मला तू नक्की नंबर पाठव एकदम, मला डोळे बघून आले माहितीये का ते. मी आहे तुझा भाऊ, तू टेन्शन नको घेऊ, मी आहे तुझ्या मागे. तरी मी हसून दाखवते, लोकांच्या कमेंट बघते, विचित्र लोक असतात जगामध्ये, मी हार नाही मागे, एक दुःख लपलेलं असतं ना. मग मला किती म्हणजे मला एवढं मी वरून हसते रात्रीचे मला झोप येत नाही रे, मला टेन्शन मुळे जागी असते. वाईट केलं नाही ना तर माझं खूप चांगलं मी होणार आहे. आता नवऱ्याच्या घरी चालली, नवऱ्याच्या घरी जाणार आहे मी, आता नवऱ्याच्या घरी त्याला कॉलर धरणार तुझ्या बापाला संबळ म्हणून. 2 लाख 8 लाख देऊन संपलं का? संपलं का सांग. आता हे सरप्राईज आहे तुम्हाला, माझा व्हिडिओ युट्यूबला बघा आता तुम्ही किती धिंगाणं करते युट्यूबला. आता टाकते सगळं टाकणार, हा शूट करणार, शूट सगळं आणि युट्यूबला टाकणार, इंस्टाला टाकून काय फायदा नाही. कोणाला समजत नाही, मुंबई शहरामध्ये मी राहते. हा आता पुण्यात चालली, नवऱ्याच्या घरी जाणार मी, त्याच्या कॉलरला धरणार मी, बालकाव पोरग काढून फुलंय, सांभाळायचं कोण? हा सांभाळायचं कोण? मॅजिक तिर काय ठेका घेतलाय काय सांभाळायचा? मला किती वाईट वाटत असत, कोणाला काय म्हणून लागत नाही खायला. हा कोणाची बघितली बॉडी कशी आहे, हे कुणाला दिसत नाही, हे कुणाला दिसत नाही की ताई आपल्या मुलाला सांभाळते, कशी कशी जपते, हे कुणाला नाही दिसत. कमेंट बरोबर करतात, घाण वाईट बरोबर करतात, पण त्या जे घाण कमेंट करतात ताई त्यांचं तोंड दिसत, आपल्याला काय आपण नाही एवढं करायचं, जाऊ दे. त्यांना दिसत नाही की आज मुंबई शहरामध्ये स्मिता राहते, तिचं काय हालत असत, घरात राशन हाय का नाही हे कोण बघतय का? माझ्या बघतय का? आता तुला सांगूच म्हणलं ना, आता माझ्या युट्यूबला चॅनल चांगला आहे, मला लॅपटॉपची खूप गरज आहे, काहीच करत नाही, करते का? माझे फोन आहे का माझ्याला? माझ्याकडे काय काय वस्तू नाही. आता मला आज लोनवर मला लॅपटॉप घ्यायचं होतं, पण ते खूप महाग आहे, मी एवढं लोन नाही भरू शकत. आज विचार केला होता मी की मी बजाज फायनान्स वर घेऊन टाकेन, पण तिथे सुद्धा डाऊन पेमेंट भरायचंय. आज तिथे भरलं नाही म्हणून तर 30,000 रुपये भरतात तिथे. काल 2 मुली माझ्या घरी आलत्या राहण्यासाठी, ते लोक देत होती मला 50,000 रुपये देत होती मला, आणि 2,000 रुपये म्हणले आम्हाला खायला भी पाहिजे राहायला भी पाहिजे, पण 2,000 नाही परवडत ना, मग काय फायदा? आता मी ऑनलाईन बिझनेस करते, आता फोनचं रिचार्ज नाही म्हणून गप बसली, कारण व्हॉट्सअप बी जात नाही आणि काहीच जात नाही, मग आता कसं कसं रिचार्ज करते. पण आता लोक म्हणणार नाही, कपडे नाही घेणार, बोलत बसणार, माझ्या आईला बोल, माझ्या बहिणीला बोल, माझ्या ताईला बोल, माझ्या बायकोला बोल, पण म्हणणार नाही की ताई तू बिझनेस खोललाय, माझ्या आईचं एक साडी मला घ्यायची, सांग कोणती घेऊ म्हणून तुझ्या पसंतीत, असं कोण बोलणार आहे? बोललं ना, अरे माझं तोंड दिसत, माझं तोंड दिसत, पण असं बोलणार कोण आहे का जगात? मी बोलणार, मी सगळ्यांसंगा बोलते माहिती का, पण कसं त्या लोकांनी म्हणायला पाहिजे की ताई ठीक आहे बाई, आज माझ्या आईसाठी एक साडी मी घेतो, माझ्या बायकोला घेतो, किंवा माझ्या बहिणीला घेतो, किंवा माझ्या गर्लफ्रेंडला घेतो, हा किंवा गर्लफ्रेंड म्हणतो माझ्या बॉयफ्रेंडला घेतो. ऑनलाईनचं कर चालू, आम्ही घेऊ तुला सपोर्ट करू ऑनलाईनचं कर चालू. मी केलते आज चालू करते, आजच चालू करते, मी घरी आहे रे, खूप टेन्शन आहे. ओके, अशी विचित्र लोक असतात, अशी विचित्र लोक असतात, केला पाठव. अरे त्यापेक्षा खाली पाठव ना, एक काम कर, माझ्या घरचा पत्ता देते मला ऑनलाईन केलं पाठव बॉक्स भरून, मी खाते केलं, इथं पाठवून काय फायदा, इथं पाठवून काय फायदा आहे का? हा किती लोक लढायला लागले, किती लोकांनी इमोशन पाठवले, आणि एक जण नालायक माणूस केलं पाठवते, त्याची लायकी बघा ना, त्याची लायकी काय जायचो त्यांच्याकडे, मी लक्षात मला तर माहिती मी पुढे जायचं, पण त्यांनी जर असा विचार केला असता की ताईला बाबा केळं पाठवायच्या आई वतीला बॉक्स भरून मी केळं पाठवतो, मी रोज केळं खात बसेन घरामध्ये, बरोबर आहे ना? अशी मी मुंबईला 60 रुपये केळं डजन आहेत का ना सांगा? मग त्यातलं 2-3 डजन पाठवून दे, इथं पाठवून नको काय फायदा नाही,
तुझा नावाने व्हिडिओ बनवीन, मला कोणीतरी मला केळे पाठवले खायला म्हणून. बरोबर आहे का नाही? माझं बोलणं दिसतं, तोंड दिसतं सगळ्यांना. आता खूप लोकांनी इमिशन टाकले मला, मला चांगलं वाटलं खरंच. काही चांगले आहेत, खूप चांगले आता सगळ्यांनी खूप चांगले केल्या. एकाने निश्चित माणसाने केलं पाठवले, म्हणजे त्याला किती बाप लागले असत्या. एका बापाचा असता तर त्याने असं केलं असतं का? हाताने म्हणतात ना, चिखलमध्ये दगल टाका आणि शिटर उडवून घ्या. आता आई बहिणींना पण तसंच बोलत असतील ना, म्हणून इकडे असं करतात. त्या लोकांना असं कळतच नाही की बाबा कुणाची तरी ती बहीण आहे, कुणाची तरी आई आहे. आणि मी 4 दिवस झाले घरी आहे रे, मला किती टेन्शन आहे. मी हसते खेळते माहितीये, मी दुःख विसरण्याचा प्रयत्न करते. पण असं कोण म्हणत नाही की स्मिता तू एवढा हसती, तुझ्या हसण्या माग किती काय आहे असं एकदम दुःख असं. बरोबर आहे का नाही? लोक समजून घेणारे लोक नाहीत रे, खूप कमी लोक आहेत जगामध्ये. युट्यूब चॅनलमध्ये तुम्ही कोण लोक फेक फेक आयडी बनवतो, काय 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 बोलतो, मला मी मला फरक नाही का? तर मी चिराव, मी शिवाय द्यावा म्हणून युट्यूबला. मी युट्यूबला कधी शिवाय देतच नाही, युट्यूबला मी कधी देणार बी नाही. तुम्ही किती बी काय बोला, मी युट्यूबला कधी शिवाय नाही देणार. कारण ते युट्यूब आहे ना, तिथं माझी लाईफ बनते ना. आणि माझ्या लाईफ मध्ये मला असा कचरा नाही करायचा आहे, ती माझी लाईफ आहे. मग झालं तुमचं चाय पाणी? मला दिसलं की पटकन वाट केलं, पण तुम्हाला मेसेंजवर मला ऐक ना जरा. आणि लोक अशी बी आहेत रे, कुणाने फॉलोबॅक दिला का नाही लगेच व्हिडिओ कॉलिंग करतात. ह्याच्यामुळे मी कुणा फॉलोबॅक देत नाही लगेच. आता मी काल तुला सांगते, काल माझं युट्यूबची लाईव्ह चालू होती, लगेच मला व्हिडिओ कॉलिंग केला, व्हिडिओ कॉलिंग केला. मग ती इंस्टाग्राम मी तिथून काढून टाकलं त्या फोन मधून. फेसबुक मी हजत केले, फेसबुक हजत केले, मेसेंजर मी हजत केले. म्हणजे लोक अशी सत्वासाठी कशी कशी करतात. मग मी बी जाईल त्यांच्याविषयी. आणि मी बी ह्या फोन मध्ये व्हॉट्सअप केलंय आणि फेसबुक केलंय, मेसेंजर केलंय आणि इंस्टाग्राम फोकस हजत केलंय. आता ह्या फोनवर मी आली फोकस. म्हणजे मी कोणचा ऍप वापरत ह्यातच वापरते, कारण लोक मला लगेच व्हिडिओ कॉलिंग करतात. ते काय करायचंय, जशी आहे तशीच आहे ना मी. अजून काय अलग दिसते का तो मी? मग पण लोकांना कळत नाही रे खरं सांगते. काल पण दिवस बोललो ना ताई, खूप बरं वाटलं. थँक्यू सो मच. एकदम अगदी मोठ्या बहिणी सारखं वाटलं. ये माझ्या घरी कधी येतो तू सांगतो. रक्षाबंधनला येतो, तुला तर बोललो ना. एक काम कर, हफ्त्यातनं 2 वेळा माझ्या घरी येत जा. आपण युट्यूब मध्ये एक चॅनल मस्त पैकी म्हणजे असं जसं मला कसं आहे असं मला साथ देणार कोणी नाही रे माझ्या सांगा. आता मी युट्यूब एक नंबर बनवेन माहितीये का. युट्यूब मध्ये कसं आहे माझी मी एकटीच बनवते ना, मला साथ देणार कोणीच नाही. कोण आहे का माझा साथ देणार? आणि मी असं कुणा घरात बोलू नाही शकत ना रे इतर लोकांना. ते लोक माझा फायदा उचलतात आहे का नाही. मग फायदा उचलायची लोकांना असं करणार. आता काल एका बाजूला नवीन राहायला आलाय माझ्या बाजूला, त्याला 2 गोष्टी काय प्रेमाने बोलला तो माझ्या मागच लागला. आज मी दरवाजा लावून टाकला. असे लोक आहेत. त्याला काय वाटलं, त्याला वाटलं बावळत आहे तिच्या माग लागा. मी त्याला म्हटलं नमस्कार, तुम्ही जावा ऐकू हा. आम्हाला माहित पडलं तुम्ही कोणत्या चालीच आहे म्हणून. सर्वी लोक स्वार्थी असतात, स्वार्थी असतात. तो माझं ना लय गुलू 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 केलं काल दिवसभर. आता कळायचं काही लिमिट असत ना, असत का नाही. तो माझा हातून माग लागल्यागत लागला. चाल कधी तो येऊन बसतोय माझ्या शेजारी. आता तुमच्या लोकांमध्ये मला काय येईल की बाई हिने काय ठुला बिला काय कुणाला. नाव कमवायला लय टाइम लागतो, गमवाय चुटके मध्ये जात. मी नाव खूप कमवलंय माहितीये का, आणि अशा लोकांच्या नादी लागल्या. चुटकीमध्ये माझं नाव खराब होईल. मग त्यापेक्षा मी तू आला सगळ्यांपेक्षा. म्हणजे माझा भाऊ आहे, ही माझी बहीण आहे, राखी बांधली, पवित्र नातं आहे आमचं. नात्याला कोणी कलंक लावू नका एकदम. तुमच्यामुळे अशी लोक असतात ना की ना. मग आता मी बोलू शकते ना, आपलं कोण ना कोणचा आपला व्हिडिओ बनवू शकतो. एक तुझा एक आयडी बनवू शकते मी, तुझ्या एक आयडी बनवू शकतो. असं होतंय ना, एकामेकांना मी साथ द्यायला तयार आहे. मी कुठं नाही म्हणते, मला त्या लोक साथ द्यायला मी त्यांना साथ देणार ना. ऐका नाही बरोबर ऐका नाही. मग काय मी टाकू शकतो ना. आता आपण लोकांना कॉमेडी टाकायची. आता माझ्यासंग कॉमेडी करायला कोण आहेच नाही, तर मी कशी कॉमेडी करू. आता मला कॉमेडी करायला नाही आवडतं. खूप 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 कॉमेडी करते मी. आता ती फोन पकडणार कोण, बोलणार कोण, असं आहे ना. मी मजबूर आहे. जर माझ्या नशिबात नवरा चांगला असता ना,
आज मी पिक्चर तयार केला असता, युट्यूब मध्ये स्वतःचा पिक्चर तयार केला असता. मग हे विचार कर जरा, लोक म्हणले असतात कशी काय संस्मिता, पण काय पिक्चर बनवला तिने. हा मला छोटा काय असा ना माझ्या हिसाबाने माहितीये का, कसं नवऱ्या नशिबाला चांगला नाही भेटला ना का माझ्या माहितीये का. लोकांना आता तुम्ही युट्यूब बघा, तुम्हाला असा पिक्चर दाखवते ना, तुम्ही जिंदगीत कोणत्या बाईने असा पिक्चर नसून दाखवला माहितीये का. त्या नवऱ्याला त्या शूट करणार मी, त्याचा असं धंग कॉलर सगळ्यांसमोर त्या नागरा करते बघा. आता मी युट्यूबला टाकणार त्याला टीव्ही, कारण माझं इंस्टाग्राम टाकून काय फायदा नाही, युट्यूब मध्ये बघायला, कारण की युट्यूब मध्ये सगळं ऑल इंडिया वाला बघते, ऑल इंडिया माहितीये का. त्यांना समजायला पाहिजे, मग त्याला काय पाहिजे, माझा पोरगा आहे, आज मला 4 महिन्याचा पोटात असताना पोरग सोडून गेलता मला, आज मी लहानचा मोठा केला, मला किती तकलीफ झाली असेल, मला पोर आला असं माझ्या हाताला माहितीये का. पण मी हिम्मत नाही हारली. पण आता कसं आहे, आता खर्च वाढला रे, आता खर्च वाढला, आता त्याला बघ खायला लागते, त्याला कपडे आहे. आता 2 दिवस झाला मला म्हणते मला तसलं ती ती पळायचंच ना पळायचं ते घे म्हणतोय स्केटिंग. हा आता ते आहे 5,000 आता त्याला एवढा खर्च केल्यावर खायचं काय, माणसं होतंय ना. आता पोरांचं त्याच्या मित्रांनी घेतलंय, त्याला बी असं वाटतं की मला बी घे मम्मी. आता मला बी असं वाटतं की घ्यायलाच पाहिजे त्याला, पण नंतर असा विचार करते की नाही आता नको घ्यायला, थांब घेते घेते, तर त्याचं वय तो निघून जाईल. मग आता त्याचं वय आहे खेळायचं, बरोबर. आता जो तो मोठा झाला मी घेतलं तर काय फायदा आहे का ते आहे का, त्याला एक तर बापाचं प्रेम नाही भेटत, आणि ज्याला कोणती गोष्टी मी देत नाही त्याला मला द्यायची गरजेची खूप गरज आहे त्याला माहितीये का, खूप म्हणजे खूप गरज आहे त्याला. आणि तो मला काय म्हणतोय, मग मी आता मला नाही द्यायला तर कवा द्यायला असं बोलले, मला किती वाईट वाटत असं. तरी मग द्यायला जाऊन दे, समजून घे जातो अशी. आता कामाला लागली होती मी, 4 दिवस झाले मॅडमने मला कामावर नाही बोलावलं, अजून फोन बी उचलत नाही. आता ती हित आहे का बाहेर गेली मला माहित नाही, पण मला एवढी बोलून गेली मी बाहेर गाव चालली म्हणजे, मग बाहेर गाव चालली मग अजून काय आली नाही काहीच नाही. पण मला असं दुख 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 वाटतंय ना की काम चुकलंय का, काय झालं माझ्याकडून चूक काय झालं का. हा माझं काम बी नाही मॅडम जगात भांडी घासायचं, तरी मॅडमला मी भांडी घासून देते, तिच्या मोर काम करते. माझं काम बी नाही किचन साफ करायचं माहितीये का, चांगलं काम भेटेल, टेन्शन नको घेऊ, भेटणार मला. आता मला कसं आहे, आता मला तिथे बी काम मध्ये ते चांगलं आहे, ते जुनं काम आहे माझं. पण ती बोलली असती की मला हा प्रॉब्लेम आहे तो प्रॉब्लेम आहे, मी सांगू शकते ना, मी म्हणजे हे करू शकते. पण ते नाही मला तसं काय, ती खोटं नाही बोलणार, ती मला बोललाय मी युपीला चाललोय म्हणलं. मग युपीला जाणार म्हणलं तर त्याला 2 दिवस लागणारच ना. हा पण तेव्हा असं स्पष्ट नाही बोलला, मेरको बोला परसू तुमको आना पडेगा. मग जेव्हा मी काल फोन केला त्याने फोन नाही उचलला, मेसेज केला मेसेज रिप्लाय नाही दिला. मग त्याने पण मी सांग मेरको 4 दिन लगेगा हो तुम बेफिकर राहिला असं बोलला असता म्हणजे मला तसली वाटली असती ना, है का नाही. ते काय बोललंच नाही, जाऊ नाही म्हणलं, तेरा नशीब तेरे साथ मेरा नशीब मेरे साथ, जो होता अच्छा के लिए होता है, है का नाही दादा, जो होता चांगल्यासाठी होतो. समज आता मी घरी आहे, आता मी जाता जाता माझा ऍक्सिडेंट झाला असता 2 दिवसपूर्वी, पण देवा म्हणलं तू घरी बस, तुझ्या वेळ वाईट आहे असं बी होतं माहितीये कधी कधी, म्हणून देवाने मला घरी बसवलं 2 दिवस, है का नाही, बरोबर आहे का नाही, बरोबर आहे. मग म्हणून मी घरी आहे, चालेल तू उद्या सोमवार आहे, उद्या जाऊन दुसरं काम सोडीन मी. मला काम भेटतात, मला खूप लोक बोलवतात, खूप खूप लोक बोलवतात. पण कसं आहे लॉकडाऊन मुळे ना कामापासून मी खूप लांब राहते, 1-1.5 तास लागतो जायला, मग त्यांना भीती वाटते तू इतना दूर से आती है, कितने लोग उसे पर छोता रहेगा तुमको, कितने लोगों को तुम छुट्टी देंगी. आता मी तशी साफ सुथरी आहे, मी कामाला गेले घरी गेले आंघोळ करते, कामाला गेली ना तर घरी आले आंघोळ करते माहितीये का. आता स्वच्छता पण आपल्या अंगात पाहिजे, है का नाही. मग माझं घर बी स्वच्छ होती मी, असं नाही की मी काय मी जागा मागा मला बागा घरात घाल तसं बी नाही. आपलं रात्री एवढं काम करून सुद्धा मी किचन धुतलं माहितीये का, युट्यूबला बघ वाटलं तू कुठं वाटलं तू. हा बघितलं काल बघितलं मी. मग किचन मध्ये घाण होती, आधी मच्छी भात बनवला, कोणतर बाई मला म्हणले मटन खायचं सोडून दे म्हणून, ती मटन नाव काय ते विषय माझा तिथंच माझं सगळं संपलं म्हणलं. मी आता 2 महिने झालं मटन खायला नाही घरामध्ये,
तरी लोक माझ्या मठ ना जातात. आता काय विचार केलाय, मटण आणलंय तर दाखवायचं नाही कोणाला, आता आणायचं दाखू दाखू खायचं एकदा असं का. कळ यार, खूप छान वाटलं, खरंच खूप छान वाटलं बोलून, खूप खूप छान वाटलं. थँक्यू सो मच. मला मेसेज कर ना किंवा एक काम कर ना, मला माझी माझी आयडी किंवा तुझी आयडी मेन्शन करून मला एक कमेंट टाक, ठीक आहे. आणि हा स्क्रीनशॉट काढायचा, स्क्रीनशॉट काढून आहे ना हे करायचं पाठव. म्हणजे मला अजून एक सांग, मला ना इंस्टाग्राम कसलंच कळत नाही, ते ट्विट कसा मारायचा, कुणाची आयडी कशी मेन्शन करायची नाही कळत अजून, कुणाची कसं घ्यायचं असतंय. पण आता ते दमादमा शिकती लोक समजू नाही शकत मला. लोक बोलतात गाव करते तू घमन दे, मला मी घाला घमन कसलाच नाही, कसलाच घमन नाही मला. मला रस्त्याला भिकारी बी असता ना, रस्त्याला भिकारी त्याला सुद्धा मी चांगलं बोलते, त्याच्या जवळ जाऊन तू चालते बघितल्या तुमच्या. मी त्यावरच मी बोललो. एका बाईने मला फोन बी केला की अगं त्या भिकाऱ्या जवळ जाऊ नको तुला धरण बिरण. पण मी विचार कधी केलाच नाही की तो मला धरण म्हणून, कारण की माझ्या मनामध्ये ध्यानामध्ये तसला विचार नाही आला की तो मला धरण म्हणून. माझं मन कसं एकदम चंचल आहे, चंचल असं आहे. हो ओके दादा, चल सगळी वेटिंग मध्ये आहे, ठीक आहे. खूप छान, खूप छान वाटलं, थँक्यू सो मच. ओके बाय. ये माझ्या घरी, कधी येतो घरी, कधी येतो आता बघू. दोन मला ऍड्रेस नाही माहित ना काही पूर्ण. आता मी तुला ऑनलाईन नाही सांगू शकत, मी तुला प्रॉब्लेम पर्सनल. ठीक आहे, चल बाय. जेवायला ये, हिला घेऊन ये काय, ये नक्की काय. ओके बाय, लव्ह यू, बाय. चला आपला नाश्ता झाला, थंड ताई बोलत होती आणि त्यांच्या समोर खायला मला कसं तरी वाटत होतं, कसं माहितीये का, कोणाची भी इज्जत करावं है का नाही, बरोबर आहे का नाही. आता माझा नाश्ता झाला थंड, तर काही बात नाही, थंडा तो थंडा, एमी एमी करून खाऊंगी मी, है का नाही. चला घेते घेते, तुम्हाला ऍड करते. अमित तावरे या खायला, तुमचा स्वभाव खूप आवडतो मला. थँक्यू. हाय नाश्ता. हाय कशी आहेस? तुम्ही येणार म्हणून करा करा करा. मी तुम्हाला बनवलं होतं माहिती आहे का, तुम्ही येणार म्हणून. हो दहा दिवसा घातली होती आम्ही तेव्हा नाश्ता द्यावा म्हणलं, पण तुम्ही सगळ्या माझ्या घरा फोन टाकलाय. कुठे आता? आता सफाईला. तो सफाईला कुठे? सफाई सफाई विरारच्या पुढे. अच्छा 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 अच्छा. मी सकाळी तुमचं फेसबुक बघितलं, सकाळी तुमचं फेसबुक बघितलं, सकाळी फेसबुक फेसबुक. हॅलो हॅलो. रेंज नाही वाटत तुमच्याकडे? रेंज हो हो ट्रेन वरती आता. ठीक आहे, चला मी करते तुम्हाला कॉल मग नंतर. ठीक आहे. हो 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 हो. अमित तावरे खूप चांगला बॉय आहे दीदी, मला ऍड करा दीदी वरून बोलते. ओके ओके ओके, करते करते. केलं मी तुम्हाला ऍड दीदी वाले. हेच मला पाणी नगर बोल, थंड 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 पाणी वाटते. येस आला या नाश्ता करू लागायला. हाय तुम्ही कुठे राहता? ईस्टला. अच्छा अच्छा. तुम्ही कुठे घरी येता? मी बी अंधेरीमध्ये जाते. ईस्ट वेस्ट राहते अंधेरीमध्ये. हा ईस्ट वेस्ट. मला ईस्ट आणि वेस्ट नाही कळत. दिवस मुगा तो कुणी कर स्टेशन जावा. दिवस दिवस उगवतो कुणी कर? दिवस कुणी कर उगवतो? दिवस कुणी कर उगवतो? तिला दिवस उगवला माहित नाही. पाणी देणार. अगं दिवस कुणी कर उगवतो? दिवस
मला यश वेस्ट नाही करत. नेटवर्क प्रॉब्लम आहे यांच्याकडे. सोनाली तुम्हाला कुठे दिसलीच नाही ग, सगळीकडे शोधली. मालवे बीचला राहते का? मालवे बीचला राहते का? तुला शोधली नाही दिसली मला. काही किती रिक्वेस्ट पाठवली असेल मी दोषी पण. यश इकडे रे, यश इकडे मला सांग त्याचा कसं फॉलो करायचं, कसं आणि हे कसं करायचं. यश ते माझे त्याला त्याच कस त्यांना कसं ऐकायचं बघ. ताईला रिक्वेस्ट करायला लागेल. केलं केलं ऍड केलं. आता आता कळलं मला, आता कळलं कसं ऍड करायचं ते. थँक्यू सो मच. माझ्या पोरांनी सांगितलं तुमची आयडी पकडली आणि तिला क्लिक केलं. आता तुम्ही या. मिस यू मिस यू. काय म्हणते ती? आता तुम्हाला ऍड केलं कि वेला की तुम्हाला ऍड केलं तर तुम्ही आला नाही तर मी काय करू? तुम्ही लिहिलं होतं मिस यू ताई. हाय ताई, कशा आहात? मी बरी आहे. तुम्ही कशा आहात? तुम्ही लय परेशान करता मला मेसेज करून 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 करून. तुम्हाला मिस करत आहे. हा, खूप दिवस झाले मी तुम्हाला मिस करत आहे. मिस करत आहे? माझ्या फोनचा रिचार्ज नाही. तुम्हाला सांगितलं, तुम्ही म्हणताय करा लवकर करा लवकर. मला काही काही बिझनेस. मी काय सरकारी नोकरी करते काय? करून देते मी. सांगा मी नंबर पाठवते तुम्हाला. हा, नंबर पाठवते तुम्हाला मी. मला फोन करून मला फोन करून मला फोन कर सांगितलं माझ्या फोनचा रिचार्ज संपलंय म्हणून. हा, मी करून देते आज रिचार्ज. नंबर द्या मला तोच नंबर. चांगलं 4G चा माल काय? ठीक आहे. हा ठीक आहे. तू दिसत नाही बरोबर मला. दिसत आता? दिसते दिसते दिसते. कुठे राहते? मी मुंबईला राहते, कांजूर मध्ये. कांजूर मध्ये? अच्छा अच्छा. कांजूर मला माहितीये. मला मी पहिली राहायची तिकडे ठाण्यात राहायची. मी पहिली पहिली मी ठाण्यात राहायची एकदम. आता कुठे राहता? आता घरात राहते. अरे बरोबर. कुठे? हा, जमिनीवर. मलाज मलाज मलाजला राहता. मलाजला मी ती. मी कसं आहे माहितीये का? कधी म्हणती मलाज, कधी म्हणती अंधेरी, कधी म्हणती वर्सावा, कधी म्हणती
मला भीती वाटते मी कुठे राहते ते सांगायची माहितीये का. सोशल मीडिया आहे ना ही. हा सोशल मीडिया आहे ना. सोशल मीडिया आहे ही. खरं बोललं तर मग लय भारी आहे मग. ऐका नाही मला तसं सांगायला नाही लागत ना म्हणजे. आणि मी सांगेन तुला माझा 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 घरचा पत्ता दिला असं काय नाही. पण ते प्रायव्हेट मध्ये येऊ शकते मी. प्रायव्हेट मध्ये आहे का नाही. ठीक आहे ना. ओके बाय. बाय ताई काळजी घ्या. ओके ओके थँक्यू सो मच. थँक्यू. घेतलं घेतलं तुम्ही आज केलंय मी. आता शिकली मी कसं आज करायचं ते. शिकली शिकली. हाय मुलगी शिकली प्रगती झाली. काय मुलगी शिकली प्रगती झाली आहे का नाही. मुलगी शिकली प्रगती झाली. मला पण येत नव्हतं पकडायला. आता मी शिकली आहे का नाही. हॅलो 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 हॅलो. अहो बोला काहीतरी. चला त्यांना बोलायचा मूज नव्हता. सहा हो करतो त्यांच्या. केलं मी आठ. आठ केलंय मी. आठ केलंय. आता मला कळतंय पुन्हा आठ करायचं ते. हाय अगं ताई तुला किती मी रिक्वेस्ट पाठवली. मला ऍडच नव्हती करायची. बोलू दोन तीन दिवस पूर्वी तुझ्या संग बोलले की मी. ऍडच नव्हती करत मला. काय ऍडच नव्हती करत तू मला. केलं बाय तुझ्या संग बोलली की मी दोन तीन दिवस पूर्वी. नाही बोलली. काय बोलली काय खोटं बोलती ग. खरंच ताई नाही बोलली. बोलली बाय मला माहितीये की तुझ्या संग बोलली मी. बघा बघा किती खोटं बोलती रंबा माझी. मुलगी शिकली प्रगती झाली. मला पहिलं काय येत नव्हतं. काय ते कसं झालं ते. आता कुणी सांगा मला. रिक्वेस्ट पाठवा कुणी बी पाठवा. त्याला लगेच क्लिक करते मी आता. ओके ओके बाय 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 बाय. तसं बघायला गेलं ना मला येत नव्हतं. येतच नव्हतं कसं पकडायचं ते. आता येते मला पकडायला. मुलगी शिकली प्रगती झाली. ताई तुम्हाला मी ऍड करते. मुलगी शिकली प्रगती झाली. ताई तुम्हाला ऍड केलेला आहे मी. आता मला कळलं कसं ऍड करायचं ते. मुलगी शिकली प्रगती झाली. ओ माय गॉड. ये पर्दा हटा दो जरा मुकरा दिखा दो हम प्यार करने वाले हैं कोई. चला चला कुणाला घ्यायचंय ते सांगा पटकन. कुणाला घ्यायचंय. इंदापूरवाले. इंदापूरवाले तुम्हाला ऍड केलंय मी. इंदापूरवाले तुम्हाला ऍड केलंय मी. कुणाला पाहिजे बोलवा. माझ्या घरी झाला ना यश. छागर अंकल बघा मला. एक कप चाय बनव. माझ्या नाही आली चाय पहिला. आता एक कप चाय बनव. असं बनव मस्त पैकी. जरा आदर गुजरात कुठून कुठून टाकून आदर कांदे बघू मी दादा पाहिजे. ठीक आहे जमा जमा आपल्या जायचं बघितलं.
आठ केलंय मी, आठ केलंय पुणेवाली, आठ केलंय. झाला एक एक कप चाय पण मस्त बीक मला माझ्या आणि चाय पण चहा थंड जायचं. ह्याच्यात नाही राहिला काय मग. चहा थंड झाला मजा नाही आली. हाय हाय टेन्शन नाही लिहिले का फ्रीज मी दूध आहे जा. हाय हाय तू नको टेन्शन. दोन मिनिट मी करते आज. केले रे मुला येस अशा पिणाला घालायच्या पोटात मी पॉइजन होत खात ना काय ती. हाय हाय ताई काय म्हणतोय. मला आठवत नाही, मला आठवत नाही. अरे आज पण मला कळत नव्हतं कसं आठ करायचं, आता कळतंय मला. आता शिकली मुलगी, शिकली प्रगती झाली. तुम्ही खूप कॉमेडी वर का आणि खूप छान व्हिडिओ बनवता आणि मी तुम्हाला टिकटॉक असल्यापासून म्हणजे खरंच आमची सगळी फॅमिली खूप हसतो आम्ही तुमचे व्हिडिओ बघून. आणि तुमचं मन खूप छान आहे हे मेन इम्पॉर्टंट गोष्ट आहे. म्हणजे तुम्ही जे करता ना ते मनातून करतात, एकदम बिनधास्त करतात आणि तेच इम्पॉर्टंट असतं. कुठली गोष्ट तुमच्यामध्ये फेक नाहीये हे मेन गोष्ट आहे तुमच्यामध्ये. खूप छान वाटलं तुम्हाला बोलून. आता तुला मी बघते मागायचं पकडते मी, एकदा पकडलेलं पण भेटलंच नाही. मग नंतर आता मला कळलं माझ्या मुलाला सांगितलं की ते कसं इंग्लिश लिहिलंय ना आणि मला इंग्लिश येत नाही. मग आता ती ध्यानात तुला इंग्लिश ध्यानात तुला माझ्या त्याचा. औरंगाबादला या ना ताई कधी. हो नक्की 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 नक्की. अच्छा दोन मिनिट कोला सांगते मला चाय बनवून दे म्हणून. मागायचा चाय ना हे झालं म्हणजे कसं मजा नाही राहिली त्याच्यामध्ये. पण तुमचा मुलगा फार हुशार आहे बर का काही म्हणा तुम्ही. ते चाय बनवते आता मला चाय बनवून देतोय तो चाय बनवून. अच्छा तुम्ही घर चेंज केलं वाटतं डबल आता. हो घर चेंज केलं. बाप किती घर चेंज करतात. नाही माझं स्वतःच घर आहे. अच्छा आता स्वतःच घेतलंय का. मी स्वतःच आहे माझं आणि मी पहिले भाड्याने जायची. अच्छा अच्छा पहिले भाड्याने जायची आणि ती ही घर भाड्याने देते मी असं आहे. खूप छान. औरंगाबाद कुठे जातात. औरंगाबादला सिडकोला टीव्ही सेंटर. तुम्ही आलेले का औरंगाबादला. मला माहितच नाही कुठे आहे औरंगाबाद. अरे मला नाशिकला जायचंय. मला नाशिकला जायचंय शाही बाबाला. माझा पोरगाव की बघ ही पोरगा पोटात असताना. हाय साहेब. ही पोरगा माझ्या पोटात असताना मी नवस दिली होती साईबाबाला. मला मुलगा होऊन दे साईबाबा म्हणून तिथला मुलगा दिला. तू माझं दर्शन घ्यायला ये पण मी काही गेलीच नाही अजून. असं कसं आलंच नाही की मी साईबाबा जाऊ म्हणून. पण असं वाटतंय की जावा म्हणून. पण आता जसं लॉकडाऊन करायला लागले ना परत. नक्की जाऊन या आणि तुम्ही जेव्हा शिर्डीला येशाल तेव्हा आम्हाला मेसेज करा. आम्ही तुम्हाला शिर्डीला भेटायला येऊ. आमच्या इथे हो नक्की. मग मी असा एक व्हिडिओ टाकेन दोन दिवस आधीचा व्हिडिओ टाकेन की मी ह्या तारखेला शिर्डीला येणार आहे म्हणून. मग तेव्हा आपण सगळे भेटू तिथे. हा असं बोल. आयडिया चांगली दिली तुम्हाला ती. थँक्यू सो मच. आयडिया चांगली दिली. ज्याला कोणा यायचं असेल त्यांनी साईबाबाला या म्हणेन तर दर्शन बी होईल आणि मला भेट बी होईल एकदम. है का नाही. मेकअप करायचा ठीक आहे चालेल. मग घ्या काळजी घ्या. काळजी घ्या तुमची. काळजी घ्या. तुम्ही भी तुमची काळजी घ्या. कोरोना काय म्हणतो. आमच्या इकडे कोरोना भरपूर आहे खूप जास्त. आता डबल पेशंट वाढताय काही समजत. माझ्या मॅडम केलं ना काम चालू झालं पण चालतात माहितीये का. जो घरकाम करतो आम्ही लोक घरकाम त्या घरकाम आता बंद व्हायला लागल्यात. आता आम्ही कसं झोपडपट्टीला जातात ती लोक म्हणतात तुम्ही लोक घाण जागेवर राहता बोतुलशी आते मत आला आम्हाला घरती अशी म्हणतात ती लोक. हो बरोबर आहे. मोदीला कळत नाही पण तुम्ही मेहनतीने काम करता ते इम्पॉर्टंट आहे.
खूप मेहनत घेता तुम्ही, खूप छान करता. किती घ्यायला लागते, किती घ्यायला लागते माहिती? या नक्की औरंगाबादला या ना तुम्ही, औरंगाबादला तुम्हाला आमच्याकडून स्पेशल इन्व्हिटेशन. या आमच्या घरी. थँक्यू थँक्यू. पण यायचं कसं औरंगाबादला? ट्रेन आहे ना डायरेक्ट, मुंबई वरून ट्रेन आहे डायरेक्ट सीएसटी वरून औरंगाबादची. पाच पाच सहा तास लागतात यायला. रात्री बसला की सकाळी. हो तुमच्यासोबत बोलून पण खूप छान वाटलं. आतापर्यंत तुमचे व्हिडिओ बघत होतो. कसं माहितीये का, अशी लोक असत ना खूप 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 विचित्र असतात, भीती असते कुणाला. कसं कोण कोण नालायक लोक असतात ना, तर ती मुलगा बघून त्यांना भीतीच वाटते पहिली बात तर. हो बरोबर आहे तुमचं, आणि खूप घाणेरडे लोक असतात. बरोबर आहे तुमचं. आता तुम्हाला खोटं सांगत, मला फेसबुकवर खूप लोकांनी रिक्वेस्ट पाठवली. अच्छा पाठवलं तर पाठवलं, ठीक आहे. त्यांचा फॅन किती आहे माहितीये का? फक्त मीच एक एकटी फॅन. म्हणजे विचार कर, डुप्लिकेट अकाउंट किती लोकांनी खोलले असतात. फेक अकाउंट तयार करतात लोक. बरोबर कितीतरी. आणि मला आहे ना त्या फ्रेंड रिक्वेस्ट मध्ये त्यांचा फॅन दिसत नाही, काहीच नाही. एकच फॅन, आणि ती फॅन कोण? स्मिता सातपुते. त्यांना पण माहितीये मी बदाम खाते, माझं डोकं नाही चालत म्हणून. खूप हसवता बाबा तुम्ही, खूपच जास्त म्हणजे खूप कॉमेडी. बाबा तू विचार कर, त्यांना वाटत मी तसा पुढे वाचा येत नाही. अरे मला वाचायला का घ्याय ना, पण मला डोकं आहे का नाही. बरोबर. तुम्ही मुंबईला कुठे राहता ताई? मी खरं सांगू का, मी मलाडमध्ये राहते. मलाड, मलाडला राहते. मलाडला का? अच्छा अच्छा. माझे खूप सारे फ्रेंड्स राहतात तिकडे. कुठे राहतात? मलाडला पण आहे माझा फ्रेंड एक, सचिन राऊत म्हणून नाव आहे त्याचं. अच्छा. ये मुंबईला कधी आलो तुम्हाला कॉन्टॅक्ट करेल एकदम. ठीक आहे, फेसबुकला कॉन्टॅक्ट कर. फेसबुकला काय? हो हो चालेल. ओके बाय. सिरीज पण येते आता एक युट्यूब वर, वेब सिरीज. वेब सिरीज जमवा जमवी नाव आहे तिचं. नक्कीच ते पण तुम्हाला लिंक शेअर वगैरे करेल मी. छान वाटलं तुम्हाला बोलू. थँक्यू. बाय. चला यश, बाय. यश गेला का? गेला. बाहेर खेळायचं. बाय बाय. तो काय म्हणतो बघ ना, बदाम बाजूला असताना का रोज खाणे. ठीक आहे चालेल. चला बाय. कधी ना दोघं चालत. लोकांना आहे ना इग्नोर करायचं, काही टेन्शन नाही. अशी नमुने आहेत ना आपल्या ह्याच्यामध्ये, एकशे एक नमुने. आपण पुढे गेलो ना लोक जळतात. अॅक्च्युअल मध्ये आपली बराबरी करायची ज्याची हे नसते ना, तेच आपल्याला नाव ठेवतात. बरोबर. आणि असं एक तर असं नमुना आहे का नाही, एवढा माझ्या मागे पडला होता बाबा, त्याला म्हणलं माझ्या वाट्यात जाऊ नको. काय सांगायला नको आता. फेसबुकला लय मध्ये येते, फेसबुकला मेसेंजर वर. अरे फेसबुकला काय नाव आहे तुमचं? स्मिता सातपुतेच आहे का? स्मिता सातपुते. ओके ओके. मी ओके सर. बाय बाय. बाय बाय. नाईस. खूप छान वाटलं खरंच, खूप खूप छान वाटलं दादा संग बोलून. लय भारी वाटलं. मुलं आहेत पण खूप चांगली बी आहेत, पण मुलं आहेत काही काही लोक विचित्र आहेत है का नाही. अरे काय झालं माहितीये का, मी जेव्हा फेसबुक काल खोललं बघा, फेसबुक फेसबुक मध्ये लोकांच्या रिक्वेस्ट बघितल्या. कुणी कुणी मला रिक्वेस्ट पाठवली होती, फ्रेंड रिक्वेस्ट. मग मी त्यांची फाईल चेक करायला गेली. फाईल त्यांच्या संग कोण कोण बोलतो, त्यांचे मित्र कोण हाय कोण नाही, ती बघण्यासाठी मी बघितलं. तर अशा दोन तीन आयडिया मला भेटली. कशा? कि त्यांचं मित्र कोणच नाही. त्यांचे मित्र कोण फकस्त? युक्ती मी, सुमिता सातपुते. बाय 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 बाय. हे म्हणलं राम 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 राम. आता नको म्हणलं तुमच्या संग बोलायला. हे तर माझं आता बाहेर हे माझं आता हेच म्हणलं का बाहेर. उद्या मारते. खूप मजा वाटली बोलायला खरंच, खूप मजा येते बोलायला खरंच, खूप छान वाटलं खरंच. अरे दादा तुला आठ केलं ना रे मी.
चाय दी मला. अरे चाय घेऊन जा, हेच कप देऊन दे, त्या कपात चाय दे. माझे लोक काय होतो ना, मला घासाय तकलीफ होती. हाय हॅलो, हा बोलो. अरे मेरे को 4 दिन हो गए काम पे नहीं बुलाया, वो लोग को तो बाहर गया है लगता है. मैं क्या बोलती, सुनो मेरी बात सुनो. तुम घर पे जाओ, उधर जाके बेल बजाओ. एक्चुअली क्या है, वो देखो कभी गया, 4 दिन हो गए आज है ना, वो आज 4th दिन आया. वो उसने मुझे बोला था मैं परसों आएगा करके, लेकिन उसने मुझे कल फोन नहीं किया. तुम घर पे जाओ, उसको मत बोलना मैंने बोला करके तुमको. तुम घर पे तुम घर पे जाओ और बेल बजा के देखना, ठीक है, और फिर मुझे बताना. अब मैडम का नारे वाले का फोन आया था, मैडम वाले का नारे वाले का फोन आया था. मैरन वाले सा एक मिनट है, एक मिनट है. मैरन वाला माझी मैरन है ना मैडम, तिचा नारे वाला फोन आलता. ती म्हणतो 4 दिन हो गए नारे रखू का नहीं रखू. तो मैं उसको बोला घर पे जाके देख, तो मुझे भी बता वो लोग घर पे है क्या नहीं करके, है क्या नहीं. दोन मिनिट फक्त मला मॅडमचा मेसेज बघायचा, तिने मेसेज काय केलाय मला वाचायला लागेल का नाही. कसं आहे काम माझ इम्पॉर्टंट. दोन मिनिटं फक्त, दोनच मिनिटं द्या मला मॅडमचा मेसेज बघायचा, ठीक आहे. अच्छा फोनचं रिचार्ज नाही माझ्या ना, नेट नाही चल राय, फोनचं रिचार्ज नाही म्हणून. येस बघा माझ्या मुलाने मला चहा बनवून दिला, मी ऐकणार नशीबवान. माझ्या मुलांनी चाय बनवून दिला, मी ऐकणार नशीबवान. नशीब लागत नशीब, नशीब लागत नशीब. थँक्यू सो मच, एकामेकाला असं उत्तर द्यायचं बरोबर. थँक्यू सो मच दादा. तुम्हाला मी ऍड केले, आता ऍड केले, ठीक आहे. येस उचल की बा फ्रीज मध्ये ठेवून जाते काय चटणी दे काम करे का हटकार तू ही बाटली उचल तिथली. 2 मिनिटं थांबा, 2 मिनिटं. आणि ही आहे ना डोळ्यात टाक, मिसेस वाडा खराब होईल. याला जाकून तू बाय जाकून तू माझा हात पुसायला कपडा आणला पाहिजे. 2 मिनिटं कुणा सांग आठ तास त्यांनी 8 मिनिटं रिक्वेस्ट पाठवा, आता मी करते आहे. मी तुम्हाला आठ केले, मी तुम्हाला आठ केलेला आहे, केले केले आठ केले मी तुम्हाला. मला पप्पा हात पुसा देऊ. हो नशीब खूप चांगला आहे. हाय हाय
कशा तुम्ही? कशा तुम्ही? काय बोलला लास्ट तुम्ही? माझी आई खूप मोठी फॅन आहे, ती मला सांगत होती ऍड करायला. मला आई चहा प्या, चहा प्या, आई चहा प्या. मुलांनी चहा बनवून दिलाय मला. माझ्या मुलांनी चहा बनवून दिलाय मला. मला नाही आवडता तुम्ही बर का. आम्ही रोज मला तुम्ही नाही आवडता. युट्यूबची रेसिपी बघतो तुमच्या. हो का? अरे वा वा वा, थँक्यू सो मच, खूप छान भेटलं. आणि खरंच इंस्टाग्राम खूप चांगला आहे, आपण एकामेकाला बघू शकतो, बोलू शकतो, है का नाही? हो है का नाही? मला हो बरं आहे. बरं, तुम्ही कुठे राहता ताई? आम्ही फलटण सातारा. अच्छा अच्छा, सातारा करताय का? बारामती बसलं फलटण ना? हो, बारामती बसलं फलटण. माझा मित्र आहे बारामती मध्ये राहतो, फलटण मध्ये. तो मुंबई मध्ये आहे बोलाय, ड्रायव्हर आहे मुंबई मध्ये. महादेव सपकाळ त्यांचं अण्णा आहे बघा. तर ती त्या फलटण राहतो. तो म्हणला की मी गावाला गेलो, तू माझ्या सांगायची का? म्हणलं बा तुझ्या घरी यायला तुझी कशी माझ त्यान की? नाही नाही, मला माझी आई म्हणजे तुझी माझी तुझी मोठी फॅन आहे म्हणला. मी म्हणलं म्हणलं कोण जाणार माझ्या घरी असं आहे का नाही? लांबच बोलतात. काय चाललंय बाकी? काय नाही, बरे. आई आईला बाहेर जायचंय का मला? तर तरी पण आई म्हणली लाव त्यांना ऍड करायला लाव. नाही ती मला जमत नव्हतं पहिला ऍड करायला ना. लोकांनी पटपट मला नाही जमत नव्हतं. आता मी आज शिकली म्हणतात ना, मुलगी शिकली प्रगती झाली. हो म्हणतो, शिकली प्रगती झाली. हाय, छान करता. थँक्यू. म्हणून मला आजच शिकली बघा मी इंस्टाग्राम चालवायला. आज शिकली पण मला अजून ती ट्विट बनवा येत नाही. ट्विट असत ना, ती बनवा येत नाही मला. ती शिकायचे. यश कुठे गेला? यश यश इकडे बघतो. आला आला यश इकडे. हाय मन दादा, हाय मन बोलले दादाला. हाय मन, लोक खरं लोक आपली फॅन आहे. हॅलो यश, आम्हाला पण देणार चहा बनवून. या मग आमच्या घरी यशी बघा. या आमच्या घरी गोडी मुलगा असतो खूप. बघ ना, मला चहा बनवून दिलाय. किती मस्त. खूप काम करतो घरी पण आणि खूप अभ्यासात पण खूप हुशार आहे. त्याला इंग्लिश मध्ये बोल ना, इंग्लिश मध्ये सगळे इंग्लिश येते त्याला. यशी इंग्लिश मध्ये बोल. काय केलं इंग्लिश मध्ये बोल. यश अवधी बोलतात. आय एम फाईन. ओके, कम टू अवर होम टाउन, इट्स नियर टू बारामती. हाय, येणार मी. इंग्लिश मध्ये बोल. यस यस. अभ्यास झाला का तुझा? नाही, आज सुट्टी सुट्टी आहे. संडे. संडे सुट्टी असते. आई बघित. यस बघ. हाय यस. हाय, कशा काय? नाही, या मुंबईला. मला तुम्हाला मुंबई दाखवतो. या मुंबईला मुंबई दाखवतो तुम्हाला. तू या आई बरोबर फलटणला. बारामती जवळच आहे. आम्ही गावाला आल्या गाडी पाठवून द्या आम्हाला, मग आम्ही तुमच्या घरी पाठवू. या काय रे, कसं आहे बरं आहे का? घर छान आहे तुमचं एकदम. आम्हाला पण तुमचं बघितलं आम्ही खूप अगोदर. तुझं पण बघितलं आणि नवीन पण बघितलं. आम्ही टिकटॉक पासून फॅन आहोत तुमच्या. अहो, माझं लय करोडो फॅन आहेत. खरं म्हणलं ना, कुणासंग बोलू आणि कुणासंग नाही बोलू असं होतं इंस्टा माझं. पण मी सगळी लोक समान समजते, सगळ्यांसंग बोलते मी. लय लोक मला म्हणजे लय लोक मला म्हणतात आमच्याकडे या, आमच्याकडे या. पण आपण कसं काम धाम सुरू नाही जाऊ शकत ना. असं आहे का नाही? आता ती माझ्या मॅडमने 4 दिवस झालं कामाला नाही बोलवलं कुणालाच. तुम्ही काय करता काम? मी जॉब करते कंपनीत. अच्छा, आज सुट्टी आहे ना? हो, आज एन्जॉय. मटण आणलं का नाही मग? अहो, मटण आणलं का? मटण मटण प्युअर व्हेज. व्हेज? हो. मग आज मटण नाही तुमच्याकडे? नाही, आम्ही मटण नाही खात. जिलेबी फापडा. ओके ताई, बाय. खूप छान वाटलं. थँक्यू. वेलकम दीदी. बाय. छान वाटलं. लव्ह यू.
बाय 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 बाय. खूप छान वाटलं. चला माझ्या मुलांनी चहा बनवलाय, पहिला मला चहा पिऊन द्या, नाहीतर चहाची मजा निघून जाईल सगळी. ठीक आहे, कारण सकाळी कप घेतलं मी चाय, पण ते चाय घेतल्यानंतर ना थंडा झाला खूप, तर ती मजा नाही आली. पहिला मला चहा पिऊन द्या, त्याच्यानंतर तुम्हाला मी ऍड करते. ओके चला चेअर्स. मला आहे चायची मला आली, मी खात नाही पण खूप छान लागते. दोन दिवस काय, दोन तीन मिनिटं थांबा, दोन तीन मिनिटं थांबा. दोन मिनिटं थांबा फक्त. मला चहा पिऊन द्या जरा सुखाने, कारण चहा थंडा झाल्यानंतर मी पिऊ नाही शकत. पटपट पिती थांबा जरा दोन मिनिटं, पटपट पिती. आता तो काय थंडा नाही का गडागडागडा गिळायला, गरम आहे जळण माझा गळा. दोन मिनिटं वेटिंग. केलं तुला ऍड केलं बाबा. हॅलो काही बोला, चहा प्यायला या. हॅलो बोला काही. काय चाललंय? चाललंय चहा पिणं, पटपट चहा पिली. बायको कुठे तुमची? हॅलो अहो तुमची बायको कुठे? बायको हॅलो नेटवर्क प्रॉब्लेम आहे वाटत. येत आला. हॅलो ताई, हॅलो. त्यांचं नेटवर्क प्रॉब्लेम आहे वाटत. कोणा ऍड करू? ओके केलते ताई तुम्हाला ऍड. केलं तुम्हाला ऍड केले आता. मिलेंगे जब नैना हमारे नैनों से. हॅलो ताई, काल आपण बोललो ना? नाही, तुमच्यासारखी एक मुलगी होती, मला असं वाटतं तिच्या संग बोलली वाटतं. मी मला तुम्ही खूप आवडता ताई. मला बी तुम्ही आवडता, लग्न करशील माझ्या संग? मी बरी आहे गं ताई, तुम्ही कशा आहात? कुठे राहता? लय लांब आहे. तू कुठे पोचली का हो? तू कुठे बी उगेला का माझा? या ना शिवनेरी किल्ल्यावर. तुम्ही या होती? नाव ऐकलंय मी, पण ते कसं येत मला माहित नाही. हो मला ना खूप छान आहे शिवनेरी किल्ला ना. हो का, मला ते शूटिंग पाठवलं जात 10-15 मिनिटाची व्हॉट्सअपला शूटिंग पाठवा, म्हणजे मी युट्यूबला. हो चालेल. आमच्या इथे. हा अच्छा, पण खूप लांब आहे ना होती. लांब किती आहे तुमचं गाव? खूप लांब आहे बघित. नाव ऐकून मला ती होते एकदम. आहे का नाही? कुठे येस? बाहेर खेळते मुलांसंग, त्या मांजरा संग खेळतो यार.
दाखवते दाखवते तुम्ही एवढं प्रेमाने फोन केलाय ना माझा, तर मी दाखवणार नाही पण. हे सायमन कसा आहे बोलिया बस बघा माझा मुलगा मला ऍड केला त्याच्या धन्यवाद. काय म्हणताय म्हटलं ऍड केलं म्हणून धन्यवाद. नाही ना असं नका बोलू, तुम्ही माझे छाते आहे ना, सगळ्यांना मी प्रेम करते ना. पहिलं मला कसं येत नाही पंखा बंद कर, पहिलं आहे ना मला बंद करायचं नव्हतं चालू करायचं नव्हतं, आता शिकली मी. म्हणतात ना मुलगी शिकली प्रगती झाली, तसं काम झालं बघा. बाय ताई बाय ताई सुने आम्हाला बस सुने नक्की. सुयाकच नाही आमदार बाजूला म्हणतो सुई द्या, पण सुई नाही आमच्याकडे, आम्ही सुई ठुलीच नाही घरामध्ये, कारण त्या दिवशी माझं सुई नाही. काय करताय झालं का जेवण? चांगले संख्ये दिवस. हा का, तुमचा मुलगा खूप छान आहे. हे काय खूप मागे हा माझा मुलगा आहे. ए बर आहे का? तुम्ही छान बोलता बायको. थँक्यू. ही मुलगी आहे माझी. हो का? ती कालपासून म्हणते ना ताईला सांग बोलायला, ताईला सांग बोलायला, कालपासून आहे. आता मला ते मला माहित झालं ना कसं या पटवा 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 काय करता? बसलोय बसलोय. तुम्ही काय करताय? बसले. ओके बाय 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 बाय. दोन मिनिटं मी ऍड करते. तुमची आयडी पळती मोर. केलं केलं तुम्हाला ऍड केलंय. हाय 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 काय करता? काय लोक आहेत का बाई, काय काय दाखवत बसतात नाश्ट. याच्यामुळे मी कोणी आठ करत नाही. याच्यामुळे मी कोणी आठ करत नाही. बघितलं ना झोपून कोण बोलत का, दुनिया बघते आपल्याला, तसं कळायला पाहिजे. हॅलो डॉक्टर साहेब नमस्कार. अच्छा अच्छा मला असं वाटतं डॉक्टर आहे वाटत. नाही नाही कंपनी. कुठे आहे? कंपनी मध्ये असं राहायला लागतं. हा मास्क करोनामुळे. बाकीचे लोक दाखव. बाकीचे लोक मी आता इकडे बाहेर आले, जेवण केलं तर बाहेर आले. अच्छा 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 मी म्हणजे तुम्ही डॉक्टर आहे.
थोडीशी कंपनी ना. अच्छा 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 कशात कुरकुरे? चिप्स कुरकुरे बनतात. अच्छा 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 माझ्या चायला बाहेर आला काय? अच्छा अच्छा ओके बाय बाय. खूप छान छान लोक आहेत. खूप हसता येते लोकांना. तुम्ही मला लिहून पाठवा की काय मला आठ कर, मी करते तुम्हाला आठ. ठीक आहे, मी करते आज एकदम. जी आय कोमल कुठे गेली आज? आज कोमल नाही आली काय? आता मी शिकली तर कोमल आली नाही. आता मी शिकली तर कोमल आली नाही. आता तुला आठ केलंय ना ग बाई? हाय कशी आहेस? तुम्ही म्हणताय किती उशिरा आठ करत म्हणते. अशा खूप लोकांनी आठ पण आता कसं आहे, आज मी शिकली, आज मी शिकली कि कसं आठ करायचं ते. पहिलं ती एकदा दाबायची बटांनी. किती दिवसापासून सांगत होते ऍड करा ऍड करा. तुम्हाला अकाउंट कसा आहे? बरे बरे. कुठे राहता तुम्ही? काय म्हणता? कुठे राहता? पुणे. पुणे राहता? कुठे राहता? पुण्यामध्ये गाव आहे ना तळेगाव, म्हणजे गावाकडं तिकडे राहतो तळेगाव. अच्छा अच्छा अच्छा. बाकी काय चाललंय? निवांत. यश होते बाहेर कामाला आलाय? नाही दवाखान्यात आली. काय झालं? नाही दीदीला बरं नाहीये ना, तिला घेऊन आली. आणि बाकी काय म्हणता? ओके ओके. बाकी चालेल, तुला खुशी गावे गाव. सगळे लोक बोलतात मला निघून जातो. मी तेच म्हणतो तुम्हाला, तुम्ही ऍडच नाही केलं म्हणजे त्यांना वाटलं फेक अकाउंट आहे काय, त्यामुळे पण नाही करत. नाही ना, तुम्ही कधी विचार नाही करत. असं विचार कधी करतच नाही. असा जर विचार केला असता तर नेही झाले असते. तुम्ही व्हिडिओ सांभाळ होता. थँक्यू. थँक्यू थँक्यू. ओके बाय. एक फोटो आला काढल्या बरोबर. एकच मिनिट. थँक्यू. खरंच यार किती चांगले चांगले लोक माझे फोटो काढतात ला. काय मी कधी विचार बी नव्हता केला. गल्यान साखळी सोन्याची ही पोरगी कोणाची, आई भिकाळी न बाप भिकाळा हे गोरा पोरगा कोणाचा. आता काय करू बाई? आता विचार करा. सगळा अंधार बोलू खोटा. लोक कशी आहेत बघितलं ना, भीती वाटती कोणाला आठ करायचं म्हणलं की. बघणार आज कुठे गेली कोमल काय माहित. कोमल कुठे गेली काय माहित. आता मला आज मी कळलं मला कसं आठ करायचं ते. आणि कुठे गेली काय माहित. मला एक बोलायचंय तुम्हाला सगळ्यांना. बारा म्हणजे मला अटकल. बारामती वाले
वाले तुम्हाला ऍड केले कोमल कोण काय माहित कोण आहे काय माहित असंच नाव घेतलं ग कोमल तिच्या ओळखत बी नाही कोमलला चाहते माझे चाहते दिसत नाही दिसत नाही तुम्ही हा ताई बोला अहो दिसत नाही तुम्ही काय गुंड ह्याच्यामुळे मी पुन्हा आठ करत नाही प्रत्युषण बघा अशामुळे मी कोणा ऍड करत नाही लोक असे करतात अरे तुला दिवस पाठवून येणार आहे मी बंद कर तुझ सिस्टम बंद कर तुला नाही यायचं ना तर बंद कर चला मी आता लाईव्ह बंद करते खूप टाइम झालेला आहे मला अजून काम आहे ओके बाय आहे आम्ही नंबर लागलाय ताई आमचा नंबर लागतोय का आज लागतोय लागतोय तुमचा नंबर लागतोय आज अरे बापरे बंद झालं ओ माय गॉड सॉरी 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 मॅडम चुकून बंद झालं पाटील पाटीलचा नंबर लागलाय आज पाटील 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 तुमचा नंबर लागलाय आज पण तुम्ही गेला काय कोमात पाटील आज पाटील जय शिवराय नाही जय शिवराय काय तुमचा नंबर आज लागला पण तुम्ही गेला कुठं कोमात म्हणलं दिसत नाही दिसत नाही हॅलो जय शिवराय ताई ओके चला मी बात करते लाईव्ह बाय बाय फिर मिलेंगे